आज आपण करंजी सोप्या पद्धतीने कशी करायची ते बघितलेले आहे। करंजीचं टेक्स्चर बघू शकतात, अगदी खुसखुशीत आज आपण करंजी बनवलेली आहे। मी एक करंजी तुम्हाला फोडून दाखवते। हे पहा, तिचे लेयर्स पाहिले मधले किती छान आणि किती मोकळे, आणि हे मधलं सारण। हॅलो एव्हरीवन, मी वर्षा तुम्हा सर्वांचं स्मार्ट रेसिपी मराठीमध्ये स्वागत करते। आज आपण बघणार आहे खुसखुशीत अशी करंजी, सोप्या पद्धतीने रव्याची करंजी कशी करायची। चला तर मग रेसिपी स्टार्ट करूया। अशाच स्वादिष्ट आणि सोप्या रेसिपीसाठी स्मार्ट रेसिपीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आपल्याला बनवायची करंजी। करंजीसाठी आपण जे कवरिंग करणार आहे त्यासाठी आपण मैदा घेतला आहे 1 कप। 1 कप म्हणजे 125 ग्रॅम। त्यानंतर लागेल आपल्याला साजूक तूप 30 ते 35 ग्रॅम। मेजरमेंट नुसार आपण जर तूप घेतलं तर 3 ते 4 टेबलस्पून आपण तूप घेतलेले, आणि पाणी लागेल आपल्याला अर्धा कप। बघूया आपण पाणी किती लागतं। आणि यामध्ये टाकायचे आपल्याला थोडंसं मीठ, म्हणजे जसं आपण सोडा टाकतो त्या पद्धतीने 1/8 टीस्पून मीठ टाकणार आहे। आता हे तूप मी गरम तूप नाही टाकणार आहे, हे खूप ठीक होतं ना, यासाठी मी फक्त याला मेल्ट करून घेतलेलं आहे। मग आपल्याला तुपाचं मोहन द्यायचं आहे। सर्वात प्रथम आपण मैदा भिजवून घेऊया। यामध्ये टाकायचं आपल्याला मीठ, अगदी चुटकीभर आहे। आता यामध्ये टाकूया आपण तूप। हे थंड आहे, गरम नाही आहे। आता हे सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे। दोघं हातांनी असं व्यवस्थित रगडून असं यांना मिक्स करायचं। दोघं हातांच्या मदतीने चोळून घ्यायचं आपल्याला हे पीठ। तुम्हाला जास्त करंजी बनवायची असेल ना तर हेच प्रमाण तुम्ही डबल घ्या। व्यवस्थित मोहन दिलं गेलं आहे। हे बघू शकता तुम्ही कसा गोळा बनतोय। आपलं मोहन हे परफेक्ट आहे। आता आपण यामध्ये पाणी टाकायचं आणि हे पीठ घट्टसर भिजून घ्यायचं। जास्त घट्ट नाही, जास्त लूज नाही। आपल्याला हे पीठ जवळपास 4 ते 5 मिनिटं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे। 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित आपण हे पीठ भिजून घेतलेले आहे। आता हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे 15 ते 20 मिनिटं। 15 ते 20 मिनिटानंतर बघूया। आपल्याला करंजीच्या सारणसाठी लागणारे साहित्य: 2 मोठे चमचे साजूक तूप, 1 मोठा चमचा बदामाचे काप, अर्धा मोठा चमचा चारोळी, 1 मोठा चमचा किसमिस, 1 मोठा चमचा काजू, अर्धा मोठा चमचा खसखस, 40 ग्रॅम खोबऱ्याचा किस, आपण ड्राय कोकोनट आणून किसणीवर ते किसून घेतलेले। पिठी साखर लागेल आपल्याला 60 ग्रॅम, अर्धा कप रवा लागेल आपल्याला। बारीक रवा घेतलेला आहे आपण 40 ग्रॅम, म्हणजे 1/4 कप। चला आता आपण हे बॅटर बनवूया। आता हे पॅन घेतलंय, आपल्याला करंजीचं सारण कसं बनवायचं ते बघतोय। यामध्ये टाकायचं आहे तूप। 2 मोठे चम्मच आपण तूप घेतलेले आहे, साजूक तूप। यामध्ये टाकायचं आपल्याला रवा। आता आपल्याला हा रवा कितपत भाजायचा आहे, जोपर्यंत याचा खमंग वास येत नाही तोपर्यंत आपल्याला हा रवा तुपात व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे। तर मी गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवते। रवा भाजला गेलेला आहे, याचा असा खमंग वास येतोय। यामध्ये टाकते मी खोबऱ्याचा किस। आपल्याला या खोबऱ्याचा कलर नाही बदलायचा आहे, फक्त 1 ते 2 मिनिट आपल्याला हे व्यवस्थित यामध्ये भाजून घ्यायचं आहे। 1 मिनिट झालेला आहे। आता आपण यामध्ये खसखस भाजून घेऊया। खसखस टाकली, इथेच मधल्यामध्ये आपण 1 मिनिट तिला भाजून मग परत या मिश्रणमध्ये मिक्स करून घ्यायची। मिक्स करून घेतली। आता यामध्ये टाकायचे आपल्याला काजू, बदाम आणि चारोळी। हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। गॅस बंद करते मी।
आणि एखादे मिनिट फक्त व्यवस्थित पॅनमध्ये मिक्स करून घेते। आता हे बॅटर आपण ताटात काढून घेऊया। आणि आपल्याला हे असं थंड करून घ्यायचे। जेव्हा हे पूर्णपणे थंड होईल त्यावेळेस आपल्याला यामध्ये टाकायचे किसमिस, वेलची पावडर आणि पिठी साखर। 15 ते 20 मिनिटं झालेले आहे। आता आपण हे जे बॅटर आहे ना ते परत एकदा व्यवस्थित मळून घेणार आहे। व्यवस्थित हे मळून घेतलं। आता याच्या आपल्याला लाट्या बनवायच्या आहे। आपल्याला ज्या साईजच्या करंज्या बनवायच्या आहे त्या साईजच्या आपल्याला लाट्या बनवायच्या। एकसारख्या आपण अशा ह्या लाट्या करून घेऊया। हातावर चोळून घ्यायची व्यवस्थित। या पद्धतीने मी सर्व लाट्या बनवून घेते। सर्व लाट्या झालेल्या आहे। आता आपण ह्या एका बाउलमध्ये ठेवून घेऊया आणि त्यावर डिश झाकून द्यायची, म्हणजे त्या सुकणार नाही, ड्राय होणार नाही। आता हे आपल्याला लाटून घ्यायचे आहे। ही पारी आपली लाटून झालेली आहे। आता तुम्ही ही एखाद्या पेपरवर ठेवून तिच्यावर दुसरा पेपर झाकून ठेवा, म्हणजे ही सुकणार नाही। या पद्धतीने आपण ह्या सर्व लाट्या लाटून घेऊया आणि नंतर आपण करंजी भरायची आहे। करंजीचं सारण हे पूर्णपणे थंड झालेलं आहे। आता यामध्ये टाकायचे आपल्याला किसमिस, 1 छोटा चमचा वेलची पावडर। वेलची पावडर पहिले सांगायची राहून गेलेली होती, आणि पिठी साखर। लक्षात ठेवा, पिठी साखर ही तुम्हाला हे पूर्ण मिश्रण थंड झाल्यानंतरच ह्या आपल्याला ह्या 3 गोष्टी ॲड करायच्या आहे, नाही तर साखरेला पाणी सुटेल। आता हे सर्व मिक्स करायचे आहे। हे सर्व मिश्रण आपण एकत्र केलं। आता आपण करंजी भरून घेऊया। करंजी कशी भरायची आपण पहिले ते बघूया। हे पातं घेतलं, यावर आपल्याला टाकायचं आहे करंजीचं मधलं सारण, जे आपण आता बनवलं ते। या पद्धतीने चमचा घ्यायचा, म्हणजे ते बाहेर पण जात नाही। 1-1.5 चमचा जेवढं बसेल तेवढं आपल्याला करंजी केवढी भरलेली करायची त्या हिशोबाने 1-1.5 चमचा सारण टाकलं। हाताच्या मदतीने व्यवस्थित सेंटरला घेऊन आता याच्या हाफ सर्कलमध्ये लावायचं आपल्याला पाणी। पाण्यामध्ये बोट बुडवायचा आणि या साईडने असं त्याला सर्कल करून घ्यायचं, ओलं करून घ्यायचं। आता ही जी बाजू आहे, हे जे पाणी लावलं आहे ही बाजू हे बोटांनी थोडं सारणला पण प्रेस करायचं आपण, म्हणजे ते सारण पुढं नको सरकायला, आणि एकमेकांवर हे पाते चिटकवून घ्यायचे आपल्याला आणि प्रेस करून घ्यायचे हाताच्या मदतीने। जर पाणी नाही लावलं तर ही करंजी तेलामध्ये मोकळी होऊ शकते, सर्व सारण बाहेर निघू शकतं। नंतर अशा बोटाच्या करंगळीच्या मदतीने थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे सारण बरोबर एका साईडला जमा होऊन जातं। हे बघा, सर्व मध्यभागी जमा झालं। आता परत थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि या साईडने हलकासा लावून घ्यायचा। आता आपल्याला हाताच्याच मदतीने जर डिझाईन बनवायची तर ती कशी करतात, तर हे जे वरचं टोक आहे हे दाबून घ्यायचं, त्यानंतर हे अशा प्लेट्स टाकत जायच्या। या पद्धतीने प्लेट्स टाकल्या, थोड्या हलक्या हाताने प्रेस केल्या मी, झाली ही आपली करंजी भरून। या पद्धतीने आता आपण सर्व करंज्या भरून घेऊया। आणखी एक पद्धत कोणती ती मी आधी दाखवते। हे पातं घेतल्यानंतर
यामध्ये जसं आपण पहिल्यांदा बघितलं त्याप्रमाणे आपल्याला जेवढं सारण पाहिजे तेवढं आपण हे टाकून घ्यायचं। हाताच्या मदतीने सर्व व्यवस्थित एका ठिकाणी आपण जमा केलं। आता पाणी लावायचं। हाफ सर्कलमध्ये पाण्याचा बोटाने असं व्यवस्थित ही बाजू ओली करायची। आता यावर हे पातळ वरतून घ्यायचं, पण हे दोघं बोटांनी हे सारण थोडं आतल्या बाजूने दाबायचं म्हणजे सारण बाहेर निघत नाही। व्यवस्थित असं हाताने प्रेस करून घ्यायचं। हे प्रेस झाल्यानंतर थोडं बोटाच्या मदतीने याला असं पातळसर थोडंसं दाबून घ्यायचं। या पद्धतीने फिरकी येते, ही सुद्धा करंजीला वापरतात। तर ही या पद्धतीने गोल गोल आपल्याला ज्या पद्धतीने कट करायची त्या पद्धतीने ही फिरवून घ्यायची। या पद्धतीने सुद्धा आपल्याला करंजी करता येते। तुम्हाला जी पद्धत सोयीस्कर वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करंज्या भरा। आता आपण ह्या करंज्या तळून घेऊया। करंजी कशी तळायची हा सुद्धा खूप महत्त्वाचा टप्पा आहे। आपल्याला करंजीसाठी खूप कडकडीत तेल नको आहे, नाही तर काय होतं खूप तेल गरम होऊन जातं, त्यातनं धूर निघतो। या अशा पद्धतीचं तेल नको आहे। तेल कसं पाहिजे करंजीला, हे बघा या पद्धतीने असा गोळा टाकायचा। तो हळूहळू वर आला म्हणजे समजायचं की तेल हे व्यवस्थित आहे। यामुळे काय होतं करंजीला असे बबल्स येत नाही, छान असं तिला टेक्स्चर येतं। त्यासाठी मीडियम तेल हे गरम पाहिजे। गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची आणि मग तेल गरम करायचं। आता यामध्ये आपल्याला करंज्या सोडून घ्यायच्या आहे। गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची, अगदी कमी ठेवायची। जेव्हा या करंज्या तळल्यानंतर वरती येतील त्यावेळेस आपल्याला मीडियम गॅसच्या फ्लेमवर तळून घ्यायचे। तोपर्यंत गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची, आपल्याला लो ठेवायची। तुम्ही बघू शकता सर्व करंजी ही तेलात वरती आलेली आहे। आता आपण गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आणि ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहे। हे बघू शकता तुम्ही दोघी साइडनी करंजीला असा छान गोल्डनसा कलर आलेला आहे। आता आपण ह्या करंज्या काढून घेऊया। आता मी गॅस बंद करते, पहिले तेलाचं टेम्परेचर कमी करते, नंतर दुसरी बॅच टाकते। एवढ्या मटेरियलपासून आज आपण 12 करंजी बनवलेली आहे। तुम्ही हे मटेरियल डबल केलं तर याची अर्थातच 24 करंजी बनेल। कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर स्मार्ट रेसिपीला सबस्क्राईब करा। भेटूया अशाच नवीन नवीन पदार्थांच्या रेसिपींसोबत।